टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. तळेरे गगनबावडा रस्त्याच्या नूतनीकरण कामात शेतकऱ्यांना जमिनीचा मोबदला दिला नाही, भूसंपादन न करता जमिनीची खोदाई, त्यातील झाडं तोडून नेली. आता शेतकऱ्यांना आत्महत्येशिवाय पर्याय नाही अशी भावना वैभववाडीत प्रांताधिकारी यांच्या बैठकीत करूळ येथील शेतकऱ्यांनी मांडली आहे. आणि घाट पायथ्याच्या खाली काय पूर्ण घाट पायथा म्हणजे भट्टी दिंडवना इथपर्यंत गजापाला नोंद झाली, त्याच्या खाली गजापाला नोंद नाही. आम्ही चौकशी केल्या चालूमध्ये आणि ती नोंद नसून एक लक्षात घ्या, काही वळणं आमच्या तिथपासून काही वळणं अशी आहेत की आमच्या पूर्वी आमच्या वडिलांच्या वेळेला 20 फूट 25 फूट घेतलं, 30 फूट घेतलं, आता 20-25 फूट घेतलं. माझं वैयक्तिक 300 मीटर जागा आहे रस्त्याला. 18 साग तोडले, 30 काजूची झाडं तोडली काय, आणि आकाशी वगैरे अशी भरपूर झाडं सर्व शेतकऱ्यांचे एका बाजूने तोडले. एकही रुपया कुठल्याही करूळगावच्या माणसाला भेटलं नाही. असं जवळजवळ 1 करोडची प्रॉपर्टी सागवान किंवा झाडवाळे अशी तोडून गेलेली, कुठल्याही माणसाला काही साहेब भेटलेलं नाही. माझे सागवान गेले, आज 4-5 लाखाचे सागवान होते. आलं लक्षात. दुसरा प्रकार एक असा आहे की करूळ जामदारवाडी चिंचेपासून तो भोयडावाडीतून असा तिरका रोड होता. हे आता आमचे साहेब बोलले, प्रमोदराव साहेब, तशीच नोंद त्याची वेगळी होती. आता तो रोड नुसता सुद्धा झाला, तो सुद्धा कोणाला त्याच्यातलं काहीही 1 रुपया मिळाला नाही. फक्त दांडगाव्यानं सगळं साहेब केलेलं आहे. आणि गजापाला नोंद घाट पायथ्याच्या वरती पूर्ण घाट गजापाला नोंद आहे. परत घाट पायथ्यापासून खाली म्हणजे भटी ते दिंडवना पाटीपासून वरती नोंद आहे, खाली नोंद नाही, अशी आम्ही पूर्णतः माहिती घेतलेली आहे. तर त्याचं पण जरा निरीक्षण साहेब ते झालं पाहिजे. कारण काय माहिती, आणखी महत्वाची गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, आज शेतकऱ्यांची झाडं किती तुटली ती बघा. आणि त्याला एकही माणसाला त्यांनी कॉन्ट्रॅक्टर कुणाला दिलं आणि ते आले, तोडला नाही, नेला नाही, रात्रंदिवस. आम्ही म्हटलं काय चाललंय हे, लोक हरकत माने नाही तो हरकत. माझे 5-7 लाखाची नुकसान झाली. साग गेले, काजू गेले, बाग आहे काजूची कल्पाची लागून 300 मीटर रोडचे काम केलं. ते सुद्धा असं एकदा 20 फूट काढलं, परत 30 फूट काढलं. म्हणजे तुम्ही तर त्याच्यामध्ये म्हणताय तुम्ही झालं मान्य आहे, आम्हाला पण ते बोलतात तसं मान्य आहे. पण किती फूट काढले तुम्हाला तुम्ही किती वेळा. एक पिढी मागची गेली, आता पण दांडगावनं नेलाय. काय करणार आम्ही साहेब, आत्महत्येशिवाय पर्याय लोकांना आहे. नुसती तेवढी सिंगल जागा ते पण लोकांची गेलेली आहे. पण त्या संदर्भात जरा तुम्ही वरच्या लेवलला विचार करून जनतेला काहीतरी मोबदला भेटला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.